नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी दाखवणार आहे चटण्यांचे प्रकार। एक अळशीची चटणी, तिळीची चटणी, कारळ्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी असे 4 प्रकार मी दाखवते। जवस चटणीला मी सुरुवात करते। मी पहिल्यांदा गॅस सुरू करून घेते। जवळपास 1 बोल ही 1 वाटी जवस आहे। लोखंडी तवा घेतलाय मी त्याकरता। जवसामध्ये खूप गुणधर्म आहेत। ओमेगा 3, प्रोटीन्स अशा खूप गुणांनी उपयुक्त आहे। त्याची चटणी म्हणूनच खाल्लेली खूप चांगली। वजन कमी होण्यास पण मदत होते। डायबिटीज साठी ही उपयोगी येते। जवस तशी पचायला जड असल्यामुळे ती जास्त खाऊ नये। तिचं प्रमाण आहे जवळपास 1 टीस्पून एवढी खाल्ली तर दिवसभरात चालते। ही बाळंतणीसाठी सुद्धा खूप चांगली आहे। जवस नेहमी भाजून खावी, कच्ची खात नाही। मी आता जवस जवळपास भाजत आली आहे। ती मध्ये थोडंसं जिरं टाकते। जवस चांगलं भाजून झालंय। आता मी त्यामध्ये थोडीशी तीळ टाकते। आपलं जवस, तीळ आणि जिरं छान भाजून झालंय। मी आता ते काढून ठेवते। काढून थोडंसं थंड करू तोपर्यंत मी मिरच्या थोड्या भाजून घेणार आहे। चटणीमध्ये आपण कढीपत्ताही घालणार आहोत। मी तो थोडा तव्यावरती भाजून घेते। अगदी थोडं तेल लागेल। छान सगळं पाणी त्याचं निघालं पाहिजे, असा कोरडा करायचा आहे तो। हा छान कोरडा व्हायला हवा म्हणून थोडा जास्त भाजून घेते मी। कढीपत्ता आपला एकदम छान भाजला गेलाय, कुरकुरीत झालाय। आता मी त्यामध्ये थोडंसं मिरची टाकते। मिरची अगदी थोडीशी, आपण फक्त त्याचं थोडंसं ओलसरपणा जो आहे ना तो काढण्यासाठी म्हणून मी मिरची टाकली आहे। मिरची छान भाजून झाली आहे। आता ती आपण काढून घेऊ। त्याचबरोबर ना थोडा लसूण मी परतवून घेणार आहे, जास्त गरम करणार नाहीये। जवळपास 10 ते 15 त्या पाकळ्या आहेत, जे 1 लसणाचा गठ्ठा तेवढा मी घेतलाय। झाला, लसूणही झालाय। मी आता गॅस बंद करते आणि लसूण काढून ठेवते। आता आपण हे थंड करायची वाट बघू। तोपर्यंत मी त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग टाकून घेते। हे चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर हिंग। हे आता थंड होण्याची वाट बघते आणि मग मिक्सर मध्ये मी वाटून घेते। आपली चटणी झाली आहे। छान एकदम खमंग सुगंध येतोय। आता आपण कारळ्याची चटणी करायला घेऊया। मी गॅस सुरू करते। हे कारळ आहे, याला खुरसाणी पण म्हणतात। थोडं जिऱ्यासारखं असतं हे। त्याची आता आपण चटणी करून घेऊ। ते देखील छान भाजून घेऊया। हे छान निवडून घेतलंय। खुरसाने एकदम छान भाजले गेलेत, खमंग भाजले गेलेत। आता मी त्यामध्ये ना जिरं टाकते। त्यामध्ये थोडंसं खोबरं टाकते। खुरसाने, खोबरं आणि जिरं छान भाजून झालंय। मी आता प्लेटमध्ये काढून घेते। खुरसाने आणि ते काढून ठेवलंय। मी आता त्यामध्ये ना कढीपत्ता भाजून घेते। कढीपत्ता अगदी छान कुरकुरीत होईल तोपर्यंत मला भाजायचा आहे। जरा 1-2 थेंब तेल टाकून घेते मी। आता मी त्यामध्ये थोड्याशा मिरच्या भाजून घेते।
मिरच्या 4-5 मिरच्या आहेत. मिरच्या अशा खूप भाजून नाही घ्यायच्या आहेत, फक्त थोडासा ओलावा त्याचा कमी व्हायला हवा म्हणून तेवढा परतवून घेणार आहे मी. मिरच्या छान भाजून झाल्या आहेत. मी आता लसूण टाकते. लसूण हा जवळपास 15 ते 20 पाकळ्या आहेत. लसूण आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचा आहे. मी गॅस बंद करते. तवा गरम आहे तेवढ्यातच त्याला आपण भाजून घेऊया. मिरची, लसूण, कढीपत्ता आता थंड झालाय. मी तो काढून घेते. आता मी त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेते आणि थोडं हिंग टाकते. आता हे मिक्सरला मी वाटून आणते. खुरसाण्याची चटणी आपली झाली आहे तयार. ही चटणी दह्यावर, सलाड मध्ये टाकून सुद्धा खूप छान लागते. आता त्यानंतर आपण करून घेणार आहोत तिळीची चटणी. तीळ सुद्धा छान खमंग भाजून घ्यावी लागेल. आपली तीळ आहे ना, ती पॉलिश केलेली नाही आहे. ती साधीच तीळ घेतली आहे आपण, गावरान तीळ आहे. तीळ छान भाजली गेली आहे. मी आता तीळ काढून घेते. मी थोड्या ना मिरच्या परतवून घेणार आहे. मिरच्या जास्त परतवणार नाहीयेत. थोडासा त्याचा ओलावा कमी होण्याकरता फक्त परतवून घेते. मी आता गॅस बंद करते. तेवढ्याच याच्यावरती मी परतवणार आहे. मिरच्यांचा ओलावा जरा कमी झालाय. मी आता मिरच्या काढून घेते. ह्या चटणीमध्ये जिरं आपण कच्चच टाकणार आहोत, भाजणार नाहीये. मी जिरं टाकून घेते. लसूण पण 15-1 पाकळ्या आहेत. ही काश्मीरी मिरची पावडर आहे. मी 1 टेबलस्पून टाकते. तो फक्त रंग येण्याकरता टाकतेय मी. मीठ चवीनुसार. हे सगळं 5 मिनिटं मी जरा थंड होण्याची वाट बघते आणि मिक्सरला वाटून आणते. आपली तिळीची चटणी तयार झाली आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी करू. खोबऱ्याचे अशा मी काप करून घेतलेत. बराच वेळा किस केला तरी पण चालतो. नारळाची अर्धी वाटी असते ना, तशा 2 वाट्या मी घेतल्यात आणि त्याचे बारीक काप करून घेतलेत. खोबऱ्याच्या चटणीत मी लसूण जास्त टाकते. जवळपास 30-1 पाकळ्या आहेत ह्या. जिरंही मी कच्चच घेणार आहे. बेडगी मिरची आहे ही. रंग येण्याकरता काश्मीरी चिली पावडर. आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मी ना मिक्सर मध्ये वाटून आणते. आपली चटणी तयार झाली आहे. आता फक्त मी तिला ना थोडा तडका देऊन घेणार आहे कढीपत्त्याचा, कारण ती थोडी सुटसुटीत होते म्हणून. 1 टेबलस्पून तेल टाकून घेते. हे कढीपत्त्याचे 10-12 पानं आहेत. मी असे चिरून घेतलेत. कढीपत्ता थोडा कुरकुरीत होतोय तोपर्यंत आपण चिमूटभर हिंग टाकून घेऊया. छान कुरकुरीत झालाय. आता ही चटणी त्यामध्ये टाकून घेते. छान मस्त झाली आहे चटणी. टेक्स्चरच तुम्हाला कळेल. एकदम सुटसुटीत झाली आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे काढून घेते. आपल्या 4ही चटण्या तयार झाल्या आहेत. ह्या चटण्या जवळपास 1 ते 2 महिने आरामात टिकतात. मी बऱ्याचदा माझ्या सुनेला आणि मुलाला अमेरिकेत ह्या पाठवते. त्यांच्याकडे 2-3 महिने आरामात त्यांना टिकतात. फक्त एवढंच आहे की
ओला चमचा, ओला हात त्यामध्ये जाऊ देऊ नका. एअरटाईट डब्यामध्ये ठेवल्या तर आरामात त्या टिकतात. अशाच छान छान रेसिपी तयार करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.